नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर. आपला आवाज विशेष, आपला आवाज आपले आरोग्यमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. मागील आठवड्यात आपण स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असणारे घटक पाहिले, तर या आठवड्यात आपण मांसाहाराचे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने असलेले महत्त्वाचे फायदे पाहणार आहोत. तर प्रेक्षक हो, आपण आज पाहणार आहोत चिकनचे आपल्या आरोग्यासाठी होणारे फायदे. चिकनमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं, ज्यामुळे जिम करणाऱ्यांना तसंच डाएट करणाऱ्यांना चिकन खाण्याचा सल्ला दिला जातो. प्रोटीनमुळे आपल्या मांसपेशींना ताकद मिळते. ज्यांना शरीराची ताकद वाढवायची असेल त्यांनी चिकन खाण्याला प्राधान्य दिलं पाहिजे. चिकनमध्ये व्हिटॅमिन B6 ची मात्रा आढळते. कोलेस्ट्रॉल हा शरीरासाठी अत्यंत घातक घटक आहे. शरीरातील कोलेस्ट्रॉलची मात्रा वाढल्यास शरीर अनेक आजारांनी तर ग्रस्त होतेच, पण जीवाला सुद्धा धोका निर्माण होतो. परंतु हा धोका चिकन खाल्ल्याने कमी होऊ शकतो. चिकनमध्ये कोलेस्ट्रॉल नियंत्रित करणारा गुण आढळतो. अनेक लोकांना ऑफिसमध्ये वा घरात खूप काम करून ताणतणावाला सामोरे जावे लागते. अशाने मानसिक स्थिती खूप बिघडू शकते आणि आयुष्यातला खरा आनंद हिरावला जातो. या ताणतणावावर योग्य उपचार न केल्यास माणूस डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकतो. चिकनमध्ये ट्रिप्टोफॅन हा घटक आढळतो, जो की ताणतणाव दूर करण्यास खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. तर प्रेक्षक हो, दैनंदिन आपला आवाज आपले आरोग्य पाहण्यासाठी आजच आपला आवाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.